आणि नंतर एक मोठी बातमी हाती येते। अभिनेता गोविंदाकडून मिसफायर झालेला आहे। स्वतःच्याच बंदुकीतून गोळी सुटल्याचं समजतंय। गोविंदावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे। गोविंदाच्या पायाला गोळी लागल्याची माहिती मिळते। अपडेट जाणून घ्यात गणेश ठाकूर आपल्या सोबत आहे। गणेश, काय प्रकार घडलाय? सकाळी ते पहाटे कुठेतरी जाण्याच्या तयारीत होते आणि जात असताना गाडीत बसताना आहे का कसं झालं माहित नाही, पण ते जेव्हा घरातून बाहेर पडत होते त्यावेळेला त्यांच्या लायसन्स रिव्हॉल्वरनं मिसफायर झालेला आहे आणि त्यांच्या पायाला गोळी लागली आहे असं कळतंय। आणि त्यांना कोणत्याही असं डेंजर सिच्युएशन किंवा त्यांच्या प्रकृतीला असं काही धोका नाही, पण पायाला गोळी लागल्यामुळे शस्त्रक्रिया केली जाणार आहे। त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं जाणार आहे। क्रिटी केअर हॉस्पिटल म्हणून अंधेरी या भागामध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटल परिसरामध्ये त्यांना नेण्यात आलं। सकाळी त्यांना ॲडमिट केलं गेलं, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत।